तर मित्रांनो आता गौरी विसर्जनाला सुरुवात होते आणि आता आरती पण चालू होईल. त्यासाठी आता आज जाऊया. तयारी सगळी चालू आहे. काका हाक मारतायत. चला. पूर्वी प्रेम रूपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंधुराची कंठी जळते मान बोळाची जय देव जय देव गवर आज एक सुद्धा राहणार नाही आणि तिका समजा राहा म्हणून सांगली तरी ती राहू का तयार नाही. जाणार आज जाणार म्हणजे जाणार. भारी संसारी हरी पडलो आता संकटनी वारी जय देवी जय देवी चला झालेला नैवेद्य दाखवून आम्ही पाणी सोडताव केव्हा आणि केव्हा आता पाणी सोडता केव्हा ह्याच्यात आम्ही असणार. आता जाताना कान उघडायचे की वाटेक लागली गौरीचे कान उघडत वाघ घेऊन जायच बाबा माझे गौरीचा भावकर करायची गवर ना ते चकडची घाटी आहे की नाही तेच घाटीने पळवले बघा आणि सगळे सड्यावर नेऊन टाकले. तिका गौरीची वाडी म्हणतात. मंगलमूर्ती गणपती बाप्पा गौरबाई माते की जय. थांब. हा काय तर दाखव. झाला. नको जाऊ दे. गो बघ. तू लवकर येईलच बाबा. तू सेलिब्रिटी असतात. काय आठवत ना ही बोलता गौर घेणारी ती बोलत नाही यार. दिसणार नाही रे. तापलेली सरप्राईज माझा करू किती बघा काय आहे. अरे ही गवर पाटी होती. बाबा मग आमची गवर भारी आहे बाबा. सदा नाही घांदू. सबस्क्रायबर आहे.
धन्यवाद. असं आम्हाला प्रोत्साहन करत राहा. असंच आम्हाला प्रोत्साहन करत राहा. आणि तुमच्या रेसिपींची पण. थँक्यू. वेलकम. माझ्या कसले बनवते ते दाखवा ना तिला. ते दाखवलं नाही, वेळच नाही. आता कुठची रेसिपी बनवणार अरे झाले 2-3 बनवून झाले. आता कुठची बनवणार ते दाखवले नाहीत. आमच्या त्या कधी भाऊ दाखवणार? वेळ नाही त्या भाऊंना एडिट करायला. ते इथे आल्यावर ते ह्याच्यात असतात. इथे आल्यावर आपल्या ह्याच्यातच असतात. काय नाही तिच्याकडे कॅमेरा फिरव बाबा. फिरवता हिची गौर लेट येता काय सुंदर वर्षी. आमच्या गौरींच्या दांडेल नसतात. घे ते गणपती आमच्यावर ना. घे खोई घे नाही. पायात खाई गेलो तुझं. पाय सोडताय तिथं. एक मिळालो. साक्षी भाकरी मोडून झाली. तुम्ही काय होतास? लेट झाला हो, येऊ मोडा गो. मोडून झाली कधी गो सांगायचं. छोटे छोटे काय तू उशीर कॅमेरे पायात लवकर हे बघ काय काय सांगता. आमचा पण तोंड दाखव. हा हे का तोंड दिसत होता तुझा. हं? आपल्या ह्याच्यावर नाही जाणारा काय म्हणजे तुम्ही वाटूच्या आधी हयच खातात. ह्या बरोबर नाही. हा ह्या बरोबर नाही. शे अरे प्रसादी की बरोबर नाही चुकीचा नाही. आता बोल. आता बोल समोर बोल. पाठचून नको पुढ्यात. ह्या तेजू हा ह्या भाजी भाकरी वाटणारा गौरीची आता होय ना. येस हा भाजीवाला ह्या भाजी विकू होता म्हणून भाजी वाटते. अरे हे बाहेर अगो ह्या लाल भाजी घेऊन येला काय भानगड. मी नाही हो त्याची मसाला घातलाय तुझी आहे ती. कोका लाल भाजीचं दाम टाकलं मी हा त्याच्यामुळे झाला तर लाल दाम टाकलं. तर आता गौरी विसर्जन झाला इथे आणि आता इथे भाकरी मोडून तर आणि आमचं ड्रोन आज कोसळलो फणसाक लागान त्यामुळे जरा गोंधळ झालं. तर आता हे गौरी विसर्जन झालेलं आणि आता आमच्या घरी म्हणजे मांडावर थंय जाऊन भाजी भाकरी वाटणार सगळ्यांका प्रसादी. आणि त्याच्यानंतर मग आज गणपती 2 जाऊचे मग ते गणपती विसर्जन करण्यासाठी खाली पुलावर जाणार. तर चला आता गणपती बघूया. तो ड्रोन क्रॅश झालो. क्रॅश डाव पाय या झालो. फ्रॅक्चर झालो. हो बघा हड्ड्या दिसतात हे बघ. मलमपट्टी करू अरे रे करू लयच झालो तो. लागला. अरे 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 एकाच बॅचची होते बाकी काय नाही. तरी पण वाढतात पुष्पा मॅडम. व्ह्यूजवर व्ह्यूज. हो व्ह्यूजवर व्ह्यूज म्हणजे काय काय म्हणता पुष्पा मॅडम बऱ्यात की नाही. तुम्ही बरे आहात. म्हणजे पुढे ये ना पुढे ये ना. अरे एक गाळा घालून दाखव. अरे नंदन हा माझी टेस्ट बदलता. साक्षीला वाटेत ना काय आधी नाही रे काय ना. कोकणी पद्धत आमची कोकणी पद्धत भाकरी हो. भाकरी ही कोकणी पद्धत. आम्ही गौरीची भाकर वाटतो. इथे पेढे वगैरे असलं काही नाही. भाकर पाल्याची भाजी हा ही कोकणी पद्धत. हा यांचं पुढे घे बरोबर. मग हो साक्षी
तांबरे एवढं कसं करता हे स्वप्ने थांबव एवढं कसं घालता जाऊ दे जाऊ दे सेवा केलेली आहे करूंगी असल्या सुखी ठेव जेका नोकरी धंदोल्या तेका नोकरी धंदोली एका आजारपण इलेला असं तर दूर कर आणि जो काय आपला पाऊस लागत नाही तो पाऊस चांगल्या प्रकारे येऊ कोय असा खबरदारी घे आणि सगळ्यांची राखण रखवाली आता आणि सुखी ठेव महाराजा मंगलमूर्ती Thank you.
थोडी मारतो मारणार होते पाणी लावलंय मॉब आहे ना म्हणून मारित नाही आता. कमी असता तर मारलं असतं. पाणी झाला मारणार आता. मग पुष्पा मारी. पुष्पा मार. नाही तुझंच करूचा. खाल ताकद घेऊन येलास तुम्ही भाकरी ते आमका काही देऊ कहू ना. तुम्ही पण खावी बघा. मला पाहिजे आम्ही बघा दुसऱ्याच्या ताटातलं घेऊन खावी बघा. एका खरा म्हणतो दुसऱ्याच्या ताटातला खायचा आपल्याला लागायचा. साक्षी जेवते मिळत नाही. भाकरी माणसाच्या अवतारात आणलास की काय सात माका काय कळत ना. ही आता भाकरी आणा या आणा आता आणा ही गवर घालता ही आम्हीच घालता. ह्यो जो गौरी आहेत केला या गौरी कच होई किंवा हे गौरी त्यांकाच होई. मग ती काय ती पाणी सोडलं की प्रश्न भेटतो. रात्री भाकरी मागणार. देऊ शकतो. गौरीची प्रसादी गणपतीची प्रसादी म्हणजे आता संध्याकाळी काय रात्री जेव व्हाया असो काय प्रश्न नाही. 5-6 गौरी आहेत समजा एक भाकरी जरी दिली तरी खूप झाली. आता एक भाकरी दिली ना तर आता ती थोडी खाली रेवले सकाळी नाश्ता केली तर नाश्ता करा. म्हणजे प्रसादी आंब्याचं मोठं धर घे. सगळा मिक्स त्याच्यात काय वाटतो को जमत नाही. काय आता गावात तर द्या ना शोधून देऊन घेऊन शोधून परत तिथं देवचा हात वर तर दे बाबा. अरे रे काय झाला ए काय झाला. काय रे तू प्रसादी घेतलं ना. अरे घे जा. अरे जा घे. लपतारी घे जात हवे कसं काय करतं लाजतं की ते चालत नाही रे. कापरी करता आता. गणपती बाप्पा मोरया. काय रे तू यो गाडी घेऊन यो शेवट सगळ्यात शेवट घेण्यासाठी बहुत पिशवी घेतली आहे. मग गणपतीचा प्रसाद पाहिजे आम्हाला. एवढे आपण जोपासना करतो मग पाहिजे ना प्रसाद. मग आणि शिस्तीत घेणार असं तसं नाही. बरोबर. आम्हीच जर बेशिस्त वागलो तिथं लोक उद्या आमची मुलंही तशी वागणार. आम्ही जर शिस्तीत चालू तर मुलंही शिस्तीत चालणार असं आहे ना. चिंगम मोदक चिंगम हे नवीन चिंगम नाही चिंगम. हा टप माझ्याकडे दिलं बस आता याच्यातच घेतोय. मग झाला कामच झाला. ही पिशवी वगैरे आपण वापरलंय. जरासाठी बाबू जरासाठी टाकून द्या. बस झालं बस झालं. अरे भरपूर आहे रे बाबा. भरपूर झाला रे. अरे बाबा कशाला एवढा काय रे मी म्हटलं असं काय टाकलंय. हे मुंबईवालो दाखव हे बघ भरता बघ. चला तर मित्रांनो गौरी विसर्जन झाला आणि गणपती विसर्जन पण झाला आता. आणि आता जाऊचा आर्थिक 7 वाजतील आणि भजनाक पण जाऊचा. तर चला. आणि उसळ पाव कोणाकडे अरे उसळ पाव पहिल्याच बदनाचा नवीन इलो मुंबईवालो मुंबईवालो इलो त्याका घेऊन जाऊचा. हो बघा त्याका दाखवचा
काळोख दिसतात त्यामुळे मी दिसणार नाही दोघं पण दिसणार नाही बाबू दिसत तो दिसणार नाही हा कारण त्याची दाढी आड येता बाबूवर प्रकाश पडला हा हे बघा नाही रे शापत काळोख झालो भजनाकने आर्थिक चला आणि हो बाबा कुणकेश्वर ए हो बघ कुणकेश्वर सुनील उसळ पावतो उजेडात असं हे असं हे